त्याला म्हणजे ती हाय कोण तुला एवढं समजत नाही की बाबा काम केलं तर पेमेंट द्यायला लागते. कुठल्या कामाला तू नसतो समजलं ना तुला आम्ही पण कामच केलेले नसतच नाही समजलं ना मग मग कसं जमलं बघते व्हिडिओ कॉल करते पोचली चल काय जेवली एकट्या एकट्याने बसाय जागा होत रे हे आलंय तर पण आयु लाईव्हची व्हिडिओ कुठे आहे पण अरे लाईव्हला कसं आहे ना अक्षुस अक्षुस विचार
बाहेर गावातला रे आई. आई